नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण भरली कारली कशी बनवायची ते बघणार आहोत। तर त्यासाठी इथे मी पाव किलो कारली घेतलेली आहे। तर सर्वात अगोदर आपण ही चिरून घेणार आहोत। तर कशी चिरायची ते मी दाखवते तुम्हाला। तर हे बघा, दोन्ही बाजूचे टोक आहेत ना ते असे कट करून घ्यायचे आणि मधून फक्त आपल्याला अशी चीर देऊन घ्यायची आहे। त्याला म्हणजे ओपन करून घ्यायचा मधला पार्ट जो आहे तो, जेणेकरून आपल्याला त्याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या काढता येतील। कारल्याच्या आतलं बी काढायचं एक मी तुम्हाला टेक्निक दाखवते। हे बघा, अशी चीर देऊन घेतल्याच्या नंतर चमचा घ्यायचा आणि हा पार्ट असा पकडायचा आणि इथून चमचा घालायचा आणि फक्त असं गोल फिरवायचं। हे बघा, इझिली बी असं मस्त निघालं जातं। याच प्रकारे दुसऱ्या बाजूने सुद्धा असं चमच्याने फिरवून घ्यायचं। हे बघा, सगळं बी एकदम मस्त निघतं। याच प्रकारे आपण सर्व कारल्यांच्या आतलं बी काढून घेऊया। इथे मी सर्व कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे। पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा छोटा चमचा मीठ घेतलेला आहे। आता आपण ही कारली थोडीशी पाण्यामध्ये उकडवून घेणार आहोत। त्यासाठी मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे। तर त्यामध्ये आपण सर्वात अगोदर मीठ काढून घेऊया आणि हळद आणि मीठ टाकल्याने काय होतं, कारल्याचा थोडासा जो कडूपणा असतो ना तो कमी होतो आणि जेव्हा आपण याची भाजी बनवतो तर ती कडू लागत नाही। त्यासाठी आपल्याला ही स्टेप करून घ्यायची आहे। आता मीडियम गॅसवरतीच आपण हे एक 2 ते 4 मिनिटांसाठी उकळवून घेणार आहोत। साधारणतः 3 ते 4 मिनिट झालेले आहेत। आपण कारली पूर्णपणे शिजवलेली नाही आहेत, फक्त हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये एक 3-4 मिनिटं उकळवून घेतलेली आहेत, जेणेकरून याचा कडूपणा कमी होईल। आता आपण हे एका चाळणीवर काढून घेऊया। हे बघा, या प्रकारे, आणि वरतून आपल्याला थोडंसं यावरती थंड पाणी टाकून घ्यायचं आहे। यावर मी थोडं थंड पाणी टाकून घेते, जेणेकरून ते लवकर थंड होतील। आता हे जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपण याच्या आतला मसाला कसा तयार करायचा ते बघून घेऊया। भरली कारलीसाठी लागणारा मसाल्यासाठीचं साहित्य बघून घेऊया। इथे मी 1 वाटी सुकं खोबरं किसून भाजून घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून गूळ घेतलेला आहे, 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, फोडणीसाठी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, 1 छोटी वाटी शेंगदाणे भाजून त्याचं साल काढून घेतलेला आहे आणि इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरचीची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे। इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। तर त्यामध्ये सुकं खोबरं जे भाजून घेतलेलं आहे ते काढून घेते आणि शेंगदाणे जर का तुम्ही भाजलेलं नसेल तर सुरुवातीला तुम्ही भाजून घ्या, त्यानंतरच हे वापरायचं आहे आपल्याला। आणि यामध्येच मी गूळ सुद्धा काढून घेते। आता आपल्याला हे मिक्सरला एकदम जाडसर याची पूड करून घ्यायची आहे। तर इथे मिक्सरला मी जाडसर खोबरं आणि शेंगदाणे असे वाटून घेतलेले आहेत। हे बघा, या प्रकारे आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे। यामध्येच मी सर्व कोरडे मसाले सुद्धा काढून घेते आणि मीठ सुद्धा। यामध्येच आलं लसणाची पेस्ट सुद्धा काढून घेते। माझ्याकडे होती म्हणून मी आलं लसणाची पेस्ट घेतली आहे। जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अख्खा लसूण आणि अद्रक यामध्ये टाकू शकता। आता मी झाकण लावून पुन्हा हे 1 मिनिटासाठी फिरवून घेते। तर इथे आपला आतमध्ये भरण्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे। एका प्लेटमध्ये मी हा काढून घेते। सर्व मसाला मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे। यामध्येच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि ही यामध्ये व्यवस्थित आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायची आहे। हे बघा, या प्रकारे कारली मी जेव्हा उकळवून घेतली तेव्हा मी चाळणीवर काढून घेतलेली, त्यामुळे याच्यात आतलं जेवढं पाणी आहे ते सगळं निघून गेलेलं आहे। तर आता आपण हे मसाला जो आहे आपण करून घेतलेला हा पूर्ण यामध्ये भरून घ्यायचा आहे आपल्याला। या प्रकारे भरपूर मसाला आपल्याला यामध्ये असं भरून घ्यायचा आहे आणि हलकंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे। याच प्रकारे आपण सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेऊया।
इथे मी कारल्याच्या आतमध्ये व्यवस्थित मसाला भरून घेतलेला आहे आणि आपला थोडासा मसाला उरलेला सुद्धा आहे। तर आपण जेव्हा कारली परतून घेऊ तेव्हा मी हा मसाला त्यामध्येच वापरणार आहे। तर पॅन मध्ये मी तेल सुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। तर हे 4 टेबलस्पून तेल मी वापरलेला आहे। त्यामध्येच लसूण काढून घेते। थोडासा असा पसरवून घेते। आपल्याला लसूण जास्त परतायचा नाही, कारण का आपण कारली जेव्हा यावर ठेवून घेऊ ना त्यासोबतच लसूण सुद्धा व्यवस्थित परतला जातो। तर सर्व कारले मी यामध्ये असे व्यवस्थित लावून घेते। आता आपल्याला यावर झाकण वगैरे अजिबात ठेवायचं नाहीये। असंच एक बाजूने आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपण ही पलटून घेणार आहोत। साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहेत। आता आपण कारले पलटून घेऊया। हे बघा या प्रकारे, याच प्रकारे मी सर्व उलटून घेते। हे बघा मी सर्व कारली इथे उलटून घेतलेली आहेत। आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण एक 2 ते 3 मिनिटांसाठी ही कारली छान फ्राय करून घेणार आहोत। साधारणतः एक 2 ते 3 मिनिट झालेले आहे। आपला जो मसाला उरलेला आहे तो मी यामध्ये काढून घेते। सर्व मसाला मी यामध्ये काढून घेतलेला आहे। आता मी मीडियम गॅसवरतीच हा मसाला 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेते, जेणेकरून आपली कारली जिकडे कुठे थोडीफार कच्ची राहिली असतील ती सुद्धा व्यवस्थित शिजली जातील। हे बघा या प्रकारे मसाला मी एक 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित यामध्ये शिजवून घेतलेला आहे। इथे आपली भरली कारली आता रेडी झालेली आहे। तर गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली भरली कारल्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे। तसं पाहायला गेलं तर कारल्याची भाजी कडू असल्याने बरीच लोक याला पसंती देत नाहीत, परंतु आजची आपली भरली कारल्याची रेसिपी अशी आहे की जी अजिबात कडू लागत नाही। एकदा तुम्ही या प्रकारची रेसिपी करून पाहिली तर तुम्ही दरवेळी हीच रेसिपी बनवाल। भरल्या कारल्याची ही रेसिपी टेस्टी आणि हेल्दी तर आहेच, शिवाय तुम्ही ही मुलांनाही खायला घालू शकता। आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।